राधे कृष्ण पीडीसीवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्रीहरी विजय ग्रंथ अध्याय 4 श्रीकृष्ण जन्म, महाबळ भटाची फजिती आणि पूतनेचा वध. राधे कृष्ण. श्री गणेशाय नमः. जय जय श्रीकृष्ण चंडाशा, गोपी नयन सरोज विकासा, सत्यमान चित प्रकाशा, गोकुळवासा गोविंदा. जय जय श्रीकृष्ण उदारा, निजजन मानस चकोर चंद्रा, ब्रह्मानंदा ज्ञान समुद्रा, मायातीता अनंता. जय जय भव हृदयानंद कंदा, प्रेमळ भक्त चातक जगदा, पूर्णानंदा पूर्ण सुखदा, भेदा भेदातीत तू. जय जय माया विपिन दहना, मधुकैठ भारे मधुमूर मर्दना, धर्मपाळका सद्गुणवर्धना, सचितानंदा परेशा. जय जय कमळनाभा कमळपत्राक्षा, मनमोहना निर्विकल्प वृक्षा, माया चक्र चालका सर्व साक्षा, दान विशाक्षरा कारणा, षडू गुण ऐश्वर्य संपन्ना, यश कीर्ती औदार्य विज्ञाना. जय जय वर्ग मदभंजना, निरंजना निरुपाधिका, हरे अनंतशाही अनंता. पुढे बोले हरिविजय ग्रंथा, तुझी लीला जगन्नाथा, तुझी बोले सर्वही. तिसरे अध्याय निरूपण. गोकुळी गेला मनमोहन, वसुदेवासी आडवे विघ्न, माया जाळ पयाले, धरिता स्वरूपानुसंधान, आडवे येत माया विघ्न, तैसा हरी उदराय येऊन, वसुदेव बांधला मायेने. साधका जो स्वरूपा प्राप्ती होत, तव सिद्धी पुढे आडवी येत, सिद्धी संगे परमार्थ सर्व जातो हातीचा. सिद्धी पाठी जो लागला, तो दिवसाची चोरी नागविला, आत्मप्राप्ती तयाला कल्पांतही नव्हेची. देवाच्या बापाच्या पायी वाहिली मायेने बेडी ठोकेली, माईक जीव सगळी मुक्त केसे होती पा. ऐसा दुर्धर हरीची माया, तीस कंस गेला आपटाव्या, तव ते गेली निष्ठोनिया, नये आया सुरासुरांच्या. ब्रह्मादिका पडली मायाटक, तेथे कंस काय मशक, लागला कंसाची परमधाक, निशी दिवस विसरेना. जवळी प्रधान कारभारी कंस धावे तयावरी, अरे तुम्ही माझे सर्व हरी मज मारू पाहता. भोवते सेवकांचे भार, तो हाक फोडी कंसासुर, म्हणे अवघीची दावेदार, मज भोवते मिळाले असो आता. गोकुळी चक्र पाणी पहुडला, यशोदेच्या शयीने जागी झाली नंतर, आणि निज नयनी अवलोकी. यशोदा केवळ ज्ञान कळा, हरिप्राप्ती झाली तिजला, सायस न करता आला घरा आपण गोविंद. यशोदेचे भाग्य विशेष, कवडे देऊनी घेतला परिस, कोंडा देऊनी कल्पवृक्ष, हाता आला निज भागे. धुवून देऊनी घेतले अमृत, की अजा पालटे ऐरावत, जंबुक देऊनी यथार्थ, सिंह घरा आणिला, एके चिंतामणी गोपनीला, तो येऊनी अंगणात पाडिला, तैसा यशोदेशी लाभ झाला, घरा आला श्रीहरी. यशोदा बैसली उठून, तो सेजे देखिले निधान, अमल दल राजीव नयन, मोहिले मन यशोदेचे. हासे वरी मुख करोनी, आपले चरणाचा अंगुष्ठ धरुनी, घाली आपले वदने तेज सदनीन समाय. यशोदेशी पुत्र झाला म्हणून धावत रोहिणी आणि गवळणी, आनंदने समाय त्रिभुवनी, धन्य राणी नंदाची. द्वारे उभे मंडप केले, समस्त ब्राह्मण जवळी आले, कुळीचा उपाध्याय ते वेळे गर्गमुनी धाविनला. गोकुळी अवतरला श्रीहरी, वाद्य वाजती अति गजरी, दाटी झाली नंदद्वारी, देव अंबरी पाहती. नंदे करुणी मंगल स्नान, पाहो चालला पुत्रवदन, गर्ग आदी करुणी ब्राह्मण त्रिकाळण्यानी पातले. करुणी पुण्य वाचन, मग पाहे कृष्णवदन, मधुबिंदू मुखी घालून, मधुसूदन तो शिबिला. श्री वासुदेवाचे वदन, पाहता नंद आनंद घन, म्हणे अनंत जन्मीचे पुण्य एकदाची फळ आले. 2 लक्ष गोधने, नाना परीचे दिव्य रत्ने, विचित्र अलंकार भूषणे, वाटिता झाला नंद तो. अक्षयवाने घेऊनी धावती नगरीच्या गवळीनी, अहेर अलंकारे ते क्षणी, गवळी पूजी आनंदाते. मंडित सर्व अलंकारे, गवळीने नेसल्या कनकांबरे, पायी पैंजण वाजती गजरे, यशोदेच्या गृही जाता. हृदयी हळदी कुंकुमाची ताटे भरुनी, धावता ती नितंबिनी, म्हणती धन्य त्रिभुवनी. यशोदा देखील समर्थ, एक म्हणती हे बाळ सखे दिसते बहुविशाळ, एक म्हणते त्रिभुवनाशी घालील पालन हा पुरुषार्थे, एक म्हणती होईल महावीर, एक म्हणती दिसतो उदार, एक म्हणती सहस्र कर उन्हा तेजासी याचिया, एक म्हणती नखावरुनी काम सांडावा कुरवंडी करुनी, एक म्हणती उवाळुनी जाऊ तुझवरुनी बाळका, एक म्हणती बोलू नका गोष्टी बाळाशी लागेल गे दृष्टी. यशोदेनी जगजेठी पुढे ओसंगा घेतला, ज्या मंदिरी उपजला श्रीपती, केशर कस्तुरीने लिंपल्या भिंती, आरक्त चांदवे विराजिती, मुक्त झालेली भोवत्या रत्न जडित पलंग, त्यापुढे ठेविला रत्न खचित चौरंग, त्यावर यशोदा श्रीरंग घेऊन या बैसली. ओसंगा घेतला चक्रपाणी, श्वेत चांबरी करी घेऊनी, ढाळीता ती दोघी जणी, यशोदेवरी स्वानंदे तांबूल त्रयोदश गुणी विडे देती दोघी जणी, एक पित्रपात्र धरुणी उभे असे जवळीके. कनकांबराची बुंती घेऊन बैसली यशोदा सती, ओसंगा घेतला श्रीपती, अंतचित्तीन समाये. भोवते विष्टिले द्विजन, गर्गमुनी पुढे होऊन, पाहे बाळकाचे लक्षण, नयनी वदन विलोकी. जातक वर्णित गर्गमुनी, नंद यशोदा एकती श्रवणी, जे श्रवण करिता पापधुनी, होय एकदा सर्वाशी. हात पाहुनी गर्ग म्हणे इंद्रावर श्रीरंग, धन्य यशोदे तुझे भाग्य, न वर्णवे शेषाते. जे श्री सागराचे निधान, जे श्राव्य तनयेचे जीवन, शिरितावरी करी शयन, तो हा निधान पुत्र तुझा. कमल नयन कमल वदन, कमल नाभ कमल भूषण,
कमल प्रिय कमल शयन तो हा पूर्ण पुत्र तुझा, हा उपजला तुझ्या उदरी, परी कीर्ती करील त्रैलोक्य भरी, यासी असती बहुत वैरी, परी नाटपे कोणा हा, महाविषय स्तन भरोनी कोई येईल कामिनी, स्तन पाजिता चक्रपारी तिसे सौशून्य टाकील, चंडवायू उडुनी याते, घेऊन जाईल आकाशपंथे, मर्दुनिया ते दैत्याते, विजयी होईल पुत्र हा, अंगावरी येईल गाडा, त्याचाही करेल चुराडा, दोन्ही वृक्ष कडकडा, मोडून पडतील यावरी, हा होईल चित्त चोर, गोरश उरो निधी मात्र, एकता हसती सकळ विप्र, यशोदानंद सुखावती, माया चक्र पाळक चक्र पाणी, मोहिल अवघ्या गोळीनी, याशी थोर यमुना जीवनी, महासर्प भय असे, तेथे विजयी होईल आपोआप, आणि एक बापाशी किळील सर्प, परी तेथेही असा प्रताप, विशेष वाढेल जन्निये, द्वादश योजने महाअग्न, ग्रासील हान लगता क्षण, महापर्वत उचलोन नखाग्रीच धरील हा, गोरक्षण करील हा माते, कंसासी मृत्यू याची निहाते, संहारील सर्व दैत्यांते, बंदीची समस्ते सोडविल, गुरुपुत्र गेला जो मरून, तो पुन्हा देईल आणून, समुद्रात एक पट्टन नवेची रचिल अद्भुत, महादैत्य संहारुनी वरील मुख्य पट्टराणी, आणिक 16 सहस्र जणी, एक लाची पर्णिल, 16 सहस्र एक शत, आणिक 8 जणी विख्यात, संतती वाढेल अपरिमित, नाही अंत निज भाग्या, घेईल भक्तांचा कैवार, उतरेल धरणीचा सर्व भार, याची लीला गाता सर्वत्र, प्राणी तरती त्रिभुवनीचे, धर्माघरी उच्चिष्टे प्रीती, काढील हा श्रीपती, होईल भक्तांचा सारथी, लाज चित्ती धरीना, दिवसेंदिवस लीला चरित्र, दाविल गती चित्र विचित्र, निज धामा जाता स्वगोत्र, समागमे नेईल हा, ऐसे जात करिता श्रवणी, तक्षस झाली नंदराणी, तो स्तनपान करिता चक्रपाणी, परतोनी पाही द्विजाकडे, माझी लीला सांगितली सर्वत्र, म्हणून हास्य करी राजीव नेत्र, जो ब्रह्मानंद सर्वेश्वर लीला कौतुक दावितो, 12 दिवस पर्यंत सोहळा होत असे अद्भुत, नंदे द्रव्य अपरिमित, वाटिले विप्राते धवा, 13व्या दिवशी पाळणा, पहुडविला वैकुंठराना, श्रीकृष्ण हे नाम जाना, गर्गे स्थापिले जानोनी, करता नाना साधना नये ब्रह्मादिका ध्याना, त्याशी घालून पाळणा, जो जो म्हणून हलविती, वेदशास्त्रा नये आया, भोगेंद्र झाला हरीची शय्या, तो पाळणा निजवूनिया, लीला दाबी भक्तांते, जो उपलब्धी हृदय निवासनी, पद्मासेवी पाद पद्मांसनी, उरगरिपू वहन ज्याशी, पाळणा त्याशी पहुडविली, जळज नाभ जळज जोचन, जलधियाशी जलदवर्ण, जय जय विजय कर जोडून, द्वारी उभे जयाच्या, सनकादिक सन्मत कुमार, हृदय चिंतिती निरंतर, जे मन्मत शत्रू ध्येय साचार, नारदिका गुह्य जेका, जे मूळ आधी मायेचे, जे पक्व फळ निगम वल्लीचे, जे देवतार्चन कमलोद्भवाचे, पाळण्यात खेळत असे, जो द्विजन मानस मराळ, जो वैकुंठीचा वेल्हाळ, निज भक्त वरद तामाल नील, तो पहुडला पाळणा, जो अनंत गुण संपन्न, अनंत नेत्र, अनंत वदन, अनंत बाहू, अनंत चरण, त्याशी जो जो म्हणून हालवी, जो अलक्ष अपरंपार, जो आधी मायेचा निजवर, जो त्रिभुवनाचा आधार, जो वंद निगमागमा, जो विराट वृक्षाचे मूळ बीज, जो योगियांची विश्रांती शेज, जो आदी प्रणवांची निज गुज, तो पाळणा पहुडला, जो वेद विद्या चलन विदीन कर, जो ब्रह्मांड नगरीचा स्तंभ थोर, जो दानव समर प्रताप धीर, पाळणा तो पहुडिला, अज्ञान गज छेदक पंचानन, जो माया घोर विपिन दहन, जो सर्व आनंद आद्य कारण, ब्रह्मपूर्ण श्रीकृष्ण पाळण्या भोवत्या सुवासिनी, शांती क्षमा दया उन्मनी उपरती सद्विद्या कामिनी, जो जो शब्दे हालविती, निर्वाण दीक्षा तितिक्षा, स्वरूप स्थिती मुमुक्षा, निष्कामना प्रतिती, सुलीनता समाधी सद्गती, लीला गाती आनंदे, परा पश्यंती मध्यमा वैखरी, गजरे गाती चारी नारी, चारी मुक्ती निर्धारी, चहू कोणी तटस्थ, घरात मुख्य या सुंदरी, इतर बैसल्या बाहेरी, जागृती सुषुप्ती नारी, त्यांची हरी दिसेना असंभवना, विपरीत भावना विक्षिप्ता, त्या गीता येता जाना, तुर्या दावी शहाणपणा, जाणती असे बहुतमी, 12 16 14 नारी गलबला करती बाहेरी, 64 दाविती कला कुसरी, परी अंतरी प्रवेश नोहे, असो आता सकल नितंबनी, ओटी यशोदेची भरोनी, अलंकार वस्त्रे अर्पणी, सज्ञा आपल्या त्या गेल्या, वस्त्रे भूषणे देऊन नंदे बोळविले ब्राह्मण, गर्ग गौरविला संपूर्ण, वस्त्राभरणी ते देवा, गोकुळी अवतरला गोपाळ, सकळ वृक्ष सदाफळ, धेनु दुप्ती त्रिकाळ, दुग्ध तुंबळ वर्षती, आधी व्याधी विरहित लोक, नाही चिंता दरिद्र दुःख, शुष्क धरणीशी अपार पिको लागले ते धवा, अवतरताची रमारमण, जग जरा रहित झाले तरुण, विकल्प पाप समळून, देश धडी झाले दरिद्रते झाले भाग्यवंत, मूर्खते होती पोलके पंडित, कुरूपते झाले रूपवंत, दैदिप्यमान तेजस्वी, अवतरता श्रीकृष्ण परब्रह्म, निशेष गेले रजतम, गोहुळिया सुकाळ परम, स्वानंदाचा झाला
गृही प्रकशता प्रभाकर, मग कैसा उरेल अंधकार. गृहस्वामी येताची तस्कर, पळून जाती चहूकडे, की बोलता ज्ञान वेदांत. सकळ मते होती कुंठित, की सद्विवेक होता प्राप्त. संसार दुःख वितुळे पै, की प्रवेशता वैराग्य शांती. दुष्ट काम क्रोध पळती, तैसा अवतरता कमलापती. दोष दुष्काळ पळाले असो इकडे मथुरे प्रती, दुश्चिन्हे कंसाचे जाणवती. राजद्वारी शून्य रडती, विजा पडती सभेवरी. महास्फोट होऊन धरा, क्षणक्षणा कापे थरथरा. मेघ पडता नसता धारा, शोषणिताच्या वर्षताती. कंस सभेशी चालला, उगाची मुकुट खाली पडेला. गेली सभेची सर्व कळा, प्रेतवत वीर दिसती. आपले शिरी तेल सेंदूर, स्वप्नी देखे कंसासुर. दिवा भीतीचे गुंगाट स्वर, दिवसाशी कंस ऐके. उगीचे शस्त्र मोडून पडले, कंसा वाटे मरण आले. कंस स्त्रियांनी स्वप्ने देखिले, महादुश्चिन्ह दारुण. विधवा स्त्रिया स्वप्न काळी, ओटी भरती घेऊन धुळी. मंगळसूत्र गळसरी तोडिली, काळ पुरुषे अकस्मात. नाना विघ्ने देखून कंस भयभीत मनी. सदा जाळी चिंताग्नी, कदा शैनी निज नये. प्रधानाशी कंस विचार करी, आमचा वैरी उर्वीवरी. अवतरला परी निर्धारी, ठाई न पडे शोधिता. कोणे ग्रामी कोणे घरी, वाढतो न कळे माझा वैरी. जो ठाई पाडेल निर्धारी, त्याशी इच्छिले देईन मी. शत्रू जो लहान आहे, तो वेगे करावा क्षय. दंद शुक लघु म्हणू नये, देखताची बधावा. तृणा माझी किंचित अग्न, तो जाळील न लगता क्षण. घर जो न पडे मोडून, तो बाहेर आधी व्हावे. शास्त्राचा घाय जो न पडे, तो आधीच ओढण करावे पुढे. तैसा शत्रू जो न वाढे, तो आधीची घात योजावा. प्रधान म्हणे तेवेळी, जनवंदता ऐसी ऐकली. वैरी वाढतो गोकुळी गवळी या घरी. म्हणून लक्षानुलक्ष गवळीनी, गोकुळी असती बाळंतिनी. परी वैरी असे कोणा सदनी, तोची ठाई पाडीजे. कपट वेश देते वरवा, धूर्त तार्किकी पाठवावा. अरे ठाई पाडून वधावा, नाना उपाये करोनी. तो महाबळ नामे देते, कंसासी पैज बोलत. मी विप्र होऊन त्वरित, पाळती घेतो गोकुळी. कंस बहुत संतोषला, महाबळ दैत्य गौरविला. त्याने तत्काळ धरिला विप्रवेश कापट्टे. धोत्रे कळोत्रे नेसला, योद्न पवित्र रुळे गळा. कापट्ट वेश अवलंबिला, हाती पंचांग घेतले. धोत्रे ओळी रसळ सरसावी, टिळे वाटे लोकांची दावी. मी ब्राह्मण हे लटकेची मिरवी, परी अंतरी कापट्य. लटिका दाखवी आचार, परी अंतरी दुराचार. वृंदावन फळ वरीच सुंदर, अंतरी काळकूट भरी येले. की बक पक्षी याचे शुष्क ध्यान, की धन लुब्धकाचे तत्वज्ञान. की तांबिकाचे भजन, वरी वरी दावी असत्य. स्त्रीलंपटाचे विरक्तपण, की वेश्येचे मुखमंडन. की कौलेटे सुरत्व, परी वरी वर्थपै. विश्वासघातक्याचे बोल, वरी वरी दिसती. रसाळो, की मैंदाची शांती निर्मळ. वरी धरीच व्यर्थपै. तैसा तो दैत्य महाबळ, वरी वरी झाला सुशीळ. प्रवेशता झाला गोकुळ, धूर्त कुटिल दुरात्मा. पुसता हे लोका सकळा, कोणाचे घरी होत पुत्र सोहळा. तो ते सांगती, कृष्ण अवतरला नंदाची या मंदिरी. हरिवंश भागवती पाही, महाबळ विप्राची कथा नाही. शोध करिता सर्वांठाई, नारद पुराणी देखिले. ते ही कथा लिहिली जाण, श्रोतीन धरावा अनुमान. मुळा वेगळी कथा पूर्ण, सहसाही वाडेना. नाना पुराणीचे इतिहास, बोलला स्वामी वेदव्यास. या लागी कदापि दोष, न ठेवावे ग्रंथाते. असो ते धूर्त महाबळ विप्र प्रवेशला नंदाचे मंदिर. गवळी करीती नमस्कार भावे करून. विप्राते बैसवून दिले आसन केले. ब्राह्मणाचे पूजन, यशोदा कृष्णाशी घेऊन स्तनपान करवित. यशोदा म्हणे ब्राह्मणाशी शुभग्रह पहा, कृष्णाशी जन्मकालाची दशा कैसी ते आम्हाशी सांगिजे. पूर्वी गर्गे केले जातक, परम कल्याण शुभ सूचक. तुम्ही सांगावे सम्यक. दशा पाहुनी कृष्णाशी तो कापट्टे करून. पंचांग पाहे उकलून, क्षण एक ग्रीवा तुकावून. सांगता झाला ते दवा, म्हणे गर्गादी ऋषीश्वर. सगळं चुकले गुणाकार, सर्वांचे मुळी साचार. कृष्ण उपजला जाण पाय, यासी उपजता लागले मूळ. हा करील सर्वांची निर्मूळ, याच्या पायी गोकुळ निर्दाळेल सर्वही. हा उपजला हो मुळे, करील स्वगोत्राची होळी. तरी तुम्ही सकळ मिळवणी गवळी. लेकरू बाहेरी टाक आहे, गर्ते माझी नेऊनी. चिताची पूर्वीची यक्षणी, तरीच कल्याण तुम्हा लागून निश्चयशी जाणे. जे बाळ नवे हा काळ गिळिले तुमचे कुळ सकळ. ऐसे एकताची वेंकुट पाळ, काय चरित्र मांडिले. जे सकल चराचर व्यापक, जो माया चक्र चाळक. जग हाची पट सुरेख, परंतु तंतू देखे श्रीकृष्ण. नाना परीची विचित्र मनी, परी उभिले एकाची गुणी. की अनेक रंग तरंग सिंधू जीवनी, परी उदक एकची निर्धारे. की नाना घटी एक दिनकर, की बहु मंदिरे एक अंबर. की एक सुवर्ण नाना अलंकार, तैसा व्यापक श्रीहरी. की नाना मातृकांचा उच्चार, परी त्यात एकाची ओंकार. नाना घंटांचे आकार, परी मातृका मृतिका एकची. तैसा श्रीकृष्ण सर्व चित्त चालक. जो मनोबुद्धीचा प्रवर्तक, तेने मांडिले हो कौतुक. परम नाटकी श्रीहरी. बाहेरी टाकावा बाळ, ऐसे बोलता महाबळ. तो दह्यांचे मडके सबळ, कपाळावरी आदळे. बोलतो उत्तर्या मंगळे, म्हणून लाटणे आवेशले. मुखा माझी उभेची शिरले, कपटे याचे ते धवा. ऐसे कौतुक गवळी पाहती, तव घरातून देवारे पाठ धावती. उरावरी धडधडा आदळती, नाही शक्ती पळावया. पाटेवर वंटे मोडती पाय, कपटिया तेथून पळो पाहे. बाजही आडवी उभी राहे, वाटणे ते दुर्जना. पाट चौक्या पहारा अरगळा, घन कुदळी कुऱ्हाडी सबळा. गौरी यांची जीव आला
पक्ष्यांसारिखा धाविती होती मुसळांचे मार धोत्र पिटोनी गेले समग्र पंचांग फाटोनी झाले चूर जानवे गेले तुटोनी धोत्र गळाले नागविजे पळे पदार्थ तितके धावती बळे मार देती दारुण गोळी हसती सगळं आमच्या कृष्णाशी ठेवीला बोल परी त्याचे फळ तत्काळ प्राप्त झाले तयाशी गदगदा हसती गोळीने अपवित्र बोलला पापखानी जळो जळो त्याची वाणी बारा जोडीला भगवंते इकडे कपटी पळत पावला त्वरे मथुरेत चळचळा कापत रडत कंसाचा वेळी पाचला कंसाचे म्हणे तुझा अरी वाढतो गोकुळा भितरितो आणि वार सकळ धरित्री निर्वैर करीला वाटते थोर मार जो मज बैसला पदार्थ मात्राशी जीव आला हे नव्हेची मानवी कळा तो अवतरला श्री विष्णू कंसाचे म्हणे महाबळ गोकुळी वाढतो तुझा काळ तो दिसतो जरी बाळ परी नाकळे कृतांता कंसा मज वाटते पूर्ण की जवळी आले तुझे मरण एकता दचकले मन कंसरायाचे ते धवा केसरीचा प्रताप ऐकून थथरा कापे वारन की गरुडाचे ऐकून स्तवन उरग चित्ती दचकती एकोणी सभाग्याची स्तुती दुर्जन दचके परमचित्ती की वेदांतीच्या एकोणी श्रुती मतवादी भयभीत तैसाची कंस दचकोन म्हणे दिसते वर्तमान कठीण आता वैर्याशी शोधून कोण मारील सत्वर की व्याधी जो उद्भव करी तो निर्मूळ करावा लवकरी अग्नी आणि वैरी धाकुटा म्हणू नये की लघु म्हणू नये नंद शुक पुढे दुष्ट विघ्नकारक तो पुतना येऊनी सन्मुख पैज बोले कंसाशी क्षणा माझी तुझा वैरी शोधून मारी निर्धारी मी जाणे कपट कळा कुसरी आज्ञा देई मजा आता कंस परम संतोषला गौरवनी द्रौपदीला कपट स्वरूप ते वेळा नटली रंभेसारखी पायी रुंचून ती पैंजन नेत्री सोगयाचे अंजन सर्व अलंकारी नटली पूर्ण परम पापीन पुतना कंस म्हणे पुतणे अवधारी गावची बाळके मारी त्यात सापडेल माझा वैरी तू झड करी वधिका आधी पुतना परम चांडळी त्यावरी कंसाची आज्ञा झाली एरी नेतेचे हृदय धरली अतिप्रेती नेते तेव्हा आधीच शंख करावायची होश त्यावरी पाताला फाल्गुन मासकी राजाज्ञा झाली तस्करास यथा सुखे हिंडाव्या आधीच चार दुराचारी तो राज स्त्री राज्यांत कारभारी आधीच पैशून्य दुष्ट अघोरी त्यावरी नृपती पाठी राखा की मदिरा पाजली मरकटाला त्यात भूत संचारही झाला त्या माझी वृश्चिके दंश केला तैसे झाले पुतनेसे की मदपियाने देखील शिंदी वन किंवा मन देखोनी धावले श्वानकी का क्षत देखोन अतिसाक्षेपे उकरी पै तसे राक्षसी अवसरी गावगावची बाळके मारी प्रवेशता लोकमंदिरी न वारी ती कोणीच 30 लोक देखोनी म्हणती लक्ष्मीचे आले की गृहापती बाळे मारी गुप्ततदी तो कोणाशी कळेन ऐसी ते बाळकांची महामारी प्रवेशली गोकुळा माझारी स्तनमुखी लाविता झडकरी बाळे प्राण टाकीती महाविषय भरून स्तन प्रवेशली यशोदेचे सदन यशोदा म्हणे बाळकृष्ण पाहाव्या आली गोपी हे पाळण्याजवळी आली पुतना दृष्टी अवलोकी राजीव नयना ते बाळलीला देखुनी मना परमसुख वाटते नीलवर्ण केश कुरळ आकर नेत्र विशाळ भाळ दिव्य पिंपळ पान सुढाळ जगदीस तेज कर्णी कुंडले तळपती लघुदंत चौकीची झळकती सुहासे वदन श्रीपती कंठी शोभती वाघ नखे पदक एकावळी मुक्ताहार तेने शोभला बाळ दिगंबर वाकी बिंदली परिकर तटीत प्राय झळकती चिमणी बोटे चिमणे हात चिमण्या मुद्रिका लखलखित चिमणीच कटी मेखला मळ झळकत शुद्र घंटा किनकिंती पायी पैंजन वाळे वाजती चरणांगुष्ट धरिला हाती वदनी घालुनी रमापती चोखी प्रीती करून या तो बैंकुट्टपती वरिष्ठ कामुखी घातला चरणांगुष्ट तरी चरणी गोडी आहे उत्कृष्ट ऐसे भक्त बोलती जे ते भक्त चरणी रंगती गोड म्हणून वाखनती ते गोडी पाहाव्या श्रीपती जपत होता बहुत दिवस ते गोकुळी फावले स्पष्ट म्हणून चोखी चरणांगुष्ट की स्वचरणीचा महिमा वरिष्ठ आबाल लोक नेनती जैसे पितियाने अमृतफळ आणले ते बाळका हाती दिदले परी त्याशी गोडी त्याशी न कळे वदनी न घाली सर्वता त्याची फळ पिता चोखिता बाळ झोंबुनी लागे हाता तैसा हा जगत पितयाचा पिता गोडी आधी सेवित गोडीनी चरण चोखी श्रीपती या लागी भक्तांच्या मिठ्या पडती असो पालखाजवळी निश्चिती पुतना ते उभी असे पुतना उचली वनमाळी स्तन घातला मुख कमळी परम आवडीने ते वेळी स्तनपान करतेसे हाती धुरिणी असताना मुखी घाली जगत जीवन पुतनेच्या खांद्यावरी जाणे एक हात ठेविला विष शोषले संपूर्ण दुग्धही गेले सरून सर्वांगीच्या शिरा ओढून तुंबडी एकशी लागली पुतनेसी नवल वाटे म्हणे विष शोषुनी बाळ वाचले सर्वांग तिचे कापू लागले सोडी म्हणे श्रीकृष्णा गोपाळ गोविंदा श्रीपती सोडी सोडी कामज प्रती मी परतोनी नये मागोते या गोकुळा माझी पै सावळे गोपळे माझे आई सोडी सोडी कृष्ण हे कानाही म्हणून मुखाकडे ते समयी पुतना विलोकी सद्गत सोडी वेदका वनमाळी तुझी माता केसी वाचली धन्य ती यशोदा वेलाळी स्तनपान करवित होते माझा शोषिशिका जीव प्राण सोडे नाही मी आता परतून खाली पडे मूर्छना येऊन तरी जगजीवना सोडिना सकळ गात्रे शोषिली पुतना अवलोकी वनमाळी तवते मूर्ती सावळी हृदयावरी विराजे अवलोकित कृष्णाचे वदन हृदयी बिंबिले तिचे ध्यान मुखी हरी हरी स्मरण
कृष्णा गोविंद माधवा जय जय मुकुंद मुरारी प्राण पुरुषा श्रीहरी माझा भूपाशी निर्धारे छेदी माता विश्वेशा जस जल वर्ण वदन उदार आकर्णेन अवलोकिता सोडिला प्राण पुतनेने ते धवा स्थूल लिंग कारण महाकारण हरिणी शोषिलेन लागता क्षण दश इंद्रिय पंच प्राण शोषी अंतकरण चतुष्टयाशी अवस्था भोग भोगुनी स्थाने संपूर्ण शोषिले जगत जेवणे पुतनेचे भाग्य वानावे कवने केली धन्य भगवंते गेला पुतनेचा प्राण तरीस न सोडी जगत जीवन यशोदा पाहे घरात येऊन तो बाळ विशाळ असुरी पसरली महाभयानक विक्राळ वदन दंत दाडा भयासुर पूर्ण जिफाळ लांब सिंदूर वर्ण लळ मुखे मुखाबाहेरी भाळी चर्चिला सिंदूर बाबर झोटी भयंकर की हे ताटिकेचे निर्धार कृष्णावतारी जन्मलिहेन नरशिरांच्या रुळती माळा यशोदेने देखील ते वेळा हाक फोडून बोलवी सकळा धावा धावा म्हणत असे गोळी पातले समस्त थरथर यशोदा कापत महाभयानक प्रेत राक्षसीचे पसरले गोळी म्हणती सकळ तो तिच्या वक्षस्थळी घननीळ सचित आनंद घन निर्मळ स्तन मुखी धरिला असे गोळीनियाची कृष्ण वसिल्ला यशोदेपाशी दिलेला अश्रू वाहती मातेच्या डोळा हृदय धरून स्पंदत मोठा चुकला की अनर्थ केची राक्षसी आली घरात मागोती कृष्ण मदन पाहत अश्रू पडती हरिवरी भ्याला असे लगे माझे श्रीपती म्हणून आपले पायीची माती कृष्णाचे ललाटी लाविती नवल भक्ती तयाची एक करीती निमलोन एक कृष्णाचे पाहुनी वदन म्हणती जाऊ वाळून तजवरीन डोळसा भालदारी करुनी गोरटी घाली ती हरीच्या निजकंठी दृढ बांधती रिठे गाठी होईल दृष्टी म्हणून श्रीकृष्ण कथा प्रयाग थोर भाव माघ मासी सुंदर येथे माघ स्नान भक्त नर त्रिकाळ करती अनुतापे की हा हरिविजय ग्रंथराशी हे आनंद वन वाराणसी येथे जे होती क्षेत्रवासी ते श्रीकृष्णासी परमप्रिय जो भीमा तीर विहार श्री ब्रह्मानंद जगदुद्धार जो श्रीधर वरद उदार त्याचे चरित्र परिसा आता इति श्री हरिविजय ग्रंथ संमत हरिवंश भागवत चतुर्श्रोते परिश्रोत चतुर्थाध्याय गोढा श्रीकृष्णार्पणमस्तु शुभम भवतु श्रीरस्तु इति जे चतुर्थाध्याय समाप्त राधे कृष्ण राधे राधे।